केंद्र सरकारने काळ्या पैशाविरोधात अनेक निकष आणि नियम तयार केले असून नो युअर कस्टमर अर्थात केवायसीच्या निकषांचं तंतोतंत पालन व्हावं असा सरकारचा आग्रह आहे. त्यामुळे सर्व बँकिंग प्रणालीसाठी तसंच जिथं जिथं आर्थिक व्यवहार होतात अशा ठिकाणी संबंधित खात्यांना आधार कार्डशी लिंकिंग अनिवार्य करण्यात आलंय. अत्यंत स्तुत्य निर्णय असला तरी यामुळे ई वॉलेट, पैसे हस्तांतर करणाऱ्या कंपन्या यांचं कामकाजच बंद पडणार आहे. या डिजिटल प्रणाली वापरणाऱ्या 90% अधिक व्यक्तींनी आधार कार्ड लिंकिंग केलेलं नाही. केवायसीचं उल्लंघन होत असलं तरी किमान पैसे कुणी पाठवले आणि कुणी स्वीकारले याचं डिजिटल मॅपिंग तरी होत होतं. आता मात्र नाईलाजानं त्या सर्वांनाच पारंपरिक हवाला पद्धती स्वीकारावी लागणार आहे. मोदी सरकारनं काळ्या पैशाविरोधात लढाई तीव्र करत अनेक ठोस निर्णय घेतले. अगदी नोटाबंदीसारखं कठोर पाऊलही उचललं. त्याचबरोबरीनं KYC अंतर्गत ज्या ठिकाणी आर्थिक उलाढाल होते अशी सर्व खाती आधार कार्डशी लिंकिंग करावी अशी सक्ती केली. सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळं 31 डिसेंबर 2017 ची डेडलाईन 31 मार्च 2018 पर्यंत वाढवण्यात आली. हा दिलासा फक्त बँकिंग आणि मुख्य प्रवाहातील अर्थव्यवहारांसाठी मिळालाय. या व्यतिरिक्त डिजिटल पेमेंट करणाऱ्या कंपन्या, ई वॉलेट, पैसे हस्तांतरण करणाऱ्या इबिक्स कॅश, इको इंडिया फायनान्शियल किंवा ट्रान्स सर्व सारख्या कंपन्यांना 28 फेब्रुवारी ही डेडलाईन होती. कंपन्यांच्या खातेदारांपैकी 90% व्यक्तींनी KYC निकष पूर्ण केलेले नाहीत. नोटाबंदीच्या निर्णयामुळे अनेक व्यक्तींनी टप्प्याटप्प्यानं या सेवा घेण्यास सुरुवात केली होती. KYC जरी नसेल तरी आर्थिक व्यवहारांसाठी डिजिटल मॅपिंग होत होतं. त्यामुळे या माध्यमातून होणारे व्यवहार पूर्णपणे बेहिशोबी होते असं सरसकट म्हणता येणार नाही. बुधवारी मध्यरात्रीनंतर मात्र आधार कार्ड लिंकिंग नसलेल्या सर्वच खात्यांचे व्यवहार बंद पडलेत. केंद्र सरकारची भूमिका अत्यंत योग्य असली तरी सरसकट व्यवहार बंद पाडण्याऐवजी पैसे हस्तांतरण करण्यावर मर्यादा घालून टप्प्याटप्प्यानं निर्बंध घालणं अधिक योग्य ठरलं असतं असं आर्थिक विश्लेषकांचं मत आहे. हा मार्ग बंद झाल्यामुळं नाईलाजानं पारंपरिक हवाला पद्धतीचा वापर वाढण्याची भीती व्यक्त होतीये. आजारापेक्षा औषध जालीम अशी प्रचिती येऊ नये एवढीच अपेक्षा आहे. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह अमोल माळी.